आज आपण बनवणार आहोत मच्छीची भाजी। हे आहे मच्छी आणि हे लसण जिरं आणि सांबाराच्या कांड्या आणि हा सांबार खोबरं टमाटरची पेस्ट हे धने पावडर धने आणि याच्यात थोडीशी खडा मसाला आणि हा चिंचेचा कोळ हळद तिखट मीठ कांदा तेल। आपण तेल आपण कांदा टाकू लसूण जिऱ्याची पेस्ट आपण आता खोबरं टाकू थोडंसं जास्त खोबरं नाही टाकायचं मच्छीच्या भाजीत जास्त खोबरं आणि मच्छीचा रस्सा जास्त कोंबड्याच्या भाज्या ते सारखा म्हणजे घट्ट चांगला नाही लागत मच्छीची भाजी पातळच छान वाटते म्हणून कमीच मसाले टाकायचे भेंडी विलायची आणि कलमी एवढंच आहे जास्त काही नाही धने पावडर आहे ते आता हा चांगला मसाला झाला आहे हळद टाकू आणि तिखट टमाटर टाकू पहिलं टमाटर टाकू आणि थोडा चिंचेचा कोळ टाकू थोडा त्याच्यानंतर आपण मच्छी टाकू फिरवत राहिले तर मच्छी शिजून जाणार। आता आपण पाणी टाकू मच्छी छान परतून घेऊ आणि पाणी टाकू
काढायच्या वेळेस ढोकं करायचं.